नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज लईच लवकर आलो आपण, 7 वाजत आले. कारण की चाललो आहे एक्झिबिशनला पुण्याला. सरांसोबतच चाललो. तर मध्ये मध्ये भेटू. आता तिकडे एक्झिबिशनमध्ये करू शकतो की नाही माहीत नाही, पण बघू, थोडंसं दाखवेन तुम्हाला. तर बघूया, आता निघू पुणे आल्यावर. तर बाय कार चाललो आहे बाहेर. नाही तर मग मध्ये मध्ये दाखवा, नाही तर मग संध्याकाळी घरी आल्यावर भेटू. लेट होईल थोडं, पण भेटूया. तर कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा, भजन मंडळी वगैरे, आणि एन्जॉय करा. तर भेटूया, भेटत राहू किंवा संध्याकाळी. तुम्ही ब्लॉग बघत राहा. फायनली सर आले आणि आम्ही निघालो पुण्याला जायला. तर बघू किती ट्रॅफिक वगैरे काय भेटते ते. प्रवास तर चालू झाला आहे. तर बघत राहा ब्लॉग, कसं काय वगैरे असतं ते. मी पण फर्स्ट टाईम चाललेलो आहे. आणि आम्ही एक्सप्रेस हायवेला लागल्यानंतर हे असे मोठे मोठे ट्रक, कंटेनर चालू होते. आणि हा एक्सप्रेस हायवेचा व्ह्यू वरतून ऊन, सूर्य काय एकदम डोळ्यासमोर. तर मस्तपैकी खाली रोड आहे. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचवतं आहे. मस्त असा क्लायमेट, थंड वातावरण, मस्त. आणि पुणे एक्सप्रेस हायवेवरचा पहिला टनल, पहिला बोगदा किती छान आहे आतमध्ये यार. मस्त व्ह्यू वाटतो, लाईट्स वगैरे. पण एक आहे, उन्हातनं आतमध्ये टनेलमध्ये गेल्यावर पूर्ण काळोख काळोख, म्हणजे लाईट आहे पण परत बाहेर आल्यानंतर डोळ्यासमोर ऊन आल्यावर पूर्ण काळोख येतो. मोठ्या मोठ्या बसेस. तर फायनली पोचलो. पण ही मूर्ती बघून एकदम भारीच वाटलं. छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती. केवढी मूर्ती बांधले, कोणी बांधले माहिती नाही, पण काम अजून चालू आहे. खूप छान मूर्ती आहे. हे आहे किसान एक्झिबिशन. एवढी गर्दी आणि एवढं अफाट मोठं मी तर पहिल्यांदा झालो. हा पास जो जिथे एंट्रीवर आपल्याला स्कॅनिंग करून काढावा लागतो. खूप मोठं एक्झिबिशन आहे. या आतमध्ये अशा प्रकारचे एक एक जण आपला स्टॉल लावतात, म्हणजे कंपनीचे ॲडव्हर्टाईज वगैरे करायला. तर असे भरपूर प्रकारचे होते. आणि इथे बघा, हा ट्रॅक्टर किसान आहे, त्यामुळे हे अशा प्रकारचे स्टॉल इथे भेटणार. एकदम मी पण पहिल्यांदा, युनिक आहे काहीतरी माझ्यासाठी पण. हे बघा, एवढं मोठं जागेमध्ये पसरलं ही मशीन, आणि एवढी मोठी गर्दी. बापरे वा, मी तर पहिल्यांदा बघितलं रे बाबा. पण खूप छान एक्सपिरियन्स होता, कसं काय असतं वगैरे. आणि शेतीच्या रिलेटेड तर सर्व सामान तर इथे आहेच. आणि हे बघा, एवढ्या मोठ्या मोठ्या मशीन, ते सगळं मशीन काम करणार शेतीमध्ये. ट्रॅक्टर असो, काही असो. आणि बघा, पेरणीपासून सगळं, लावणीपासून सगळी ही अशी मशीन काम करतात. मी पहिल्यांदा बघितलं. आणि हे बघा, ट्रॅक्टर एवढे अफाट. आणि ही मूर्ती, त्या मूर्तीकडेच माझी नजर जात होती, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे. तर मित्रांनो, परतीचा प्रवास चालू झाला. एक्झिबिशन खूप छान झालं. माझ्यासाठी पण नवीन एक्सपिरियन्स होता. तर हे कशा रिलेटेड एक्झिबिशन आहे ते मी उद्या आपल्या डेली ब्लॉगमध्ये सांगेन. तर आता प्रवास स्टार्ट झाला आहे. लेट तर झालं आहे, पण तुम्हाला आता मी मुंबईला गेल्यावर भेटतो आणि ह्याच्याबद्दल आपण उद्या डेली ब्लॉगमध्ये बोलू. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. फ्रेश झालो आहे, जेवलो आहे, खूप दमलो आहे. तर एका दिवसात एवढी ट्रॅव्हलिंग, बसून बसून, आणि झोप पण नाही. तर आता जेवू, आईस्क्रीम खायचंय, झोपू, आणि 2 दिवस सुट्टी आहे. बघूया काय. आणि हा बघा, गेलेला परत आलेला आहे घरी. कुठे आहे इकडे बघा, समजलं? ओके, तुम्ही पण झोप. तुम्ही पण घरी जाऊ ना, बापू आलाय. काय पण बोलतोय की येडाशी. पिल्लू येडे आहे आमचा. तर आईस्क्रीम खाऊया आणि नंतर एंड करूया की आताच करूया? आताच करूया चला. तर आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पिल्लू बोल सबस्क्राईब.
हा? काय करा शेप के तर चला भेटूया उद्या शुभरात्री.